भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी त्यांची आई सोबत नसल्यामुळे ते काही भाऊक झाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांनी जिंकू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. ईशान्य मुंबईच्या लोकांचा पारा चढलाय, उद्धव यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे असं किरीट सोमय्या यांनी म्हटलेलं आहे. किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र डागलंय. तर भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या आहेत. सर, सकाळीपासून आम्ही सर्व मतदारसंघातील बूथवर बघतोय, प्रचंड उत्स्फूर्तपणे लोक मतदान करतायत. हे माझं जे निलमनगरचं मतदान केंद्र, माझं 56वा नंबर होतो, सकाळी आलो आणि काय रांगा लागल्यात. 10,000 मतदारांचा परिसर, मध्यमवर्गीय, प्रचंड उत्साह, ते जोश दिसते जे 2014 दिसत होतं, 2019, 2024 मोदीजी के नेतृत्व में मजबूत सरकार. माझा सोबत माझा मुलगा नील, पत्नी मेधा, सुनबाई दिव्या, चौघांनी मतदान केलं. अनेक वर्षानंतर आयुष्यात पहिल्यांदा माझी आई सोबत नाही, 1.5 महिन्यापूर्वीच तिचं मृत्यू झाला. नक्कीच महाविकास आघाडीकडून जे उमेदवार आहेत संजय दिना पाटील यांचं देखील या ठिकाणी मोठं आव्हान आहे. काय वाटतंय, तुमचा उमेदवार हॅट्रिक करू शकतो भाजपचा? वास्तविकरित्या आव्हान त्यांचं गुंड्यांचं होतं, मारामारी करण्याचं, गुंडगिरी. उद्धव ठाकरेंनी मानपूरच्या 1 डझन ड्रग माफियांना पाठवलं होतं, त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. परवा तर त्यांनी सांगितलं मिहीरकोटेचा आता कार्यालयावर हल्ला केला, 5 कोटी. इलेक्शन कमिशननी सर्टिफिकेट केलं, 1,64,000 होते. त्या सगळ्यांना 10 दिवसासाठी कोर्टाने जेलमध्ये पाठवलं आहे. उद्धव ठाकरेची माफियागिरी ईशान्य मुंबई नाही, तिसऱ्यांदा मोदी सरकार, तिसऱ्यांदा भाजप खासदार. किती एकूण तुमच्या महायुतीच्या उमेदवाराचं लीड किती असेल मग? मिहीरकोटेचाची लीड 2 लाखपेक्षा जास्त, 2014 2 लाखपेक्षा जास्त, 2019 2 लाखपेक्षा जास्त आणि 2024 2 लाखपेक्षा जास्त. सर्वांनी मतदान करा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, मुलुंड.